नमस्कार. आज जागतिक महिला दिन, जगातल्या तमाम महिलांना समर्पित केलेला दिन. या दिवशी अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रम घेतले जातात. सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला की सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या महिलांची नेहमीच वेगवेगळ्या स्तरांवरती चर्चा होते की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महिलांचं प्रमाण हे पुरुषांपेक्षा जास्ती आहे. इथला जो सेक्स रेशिओ आहे तो देखील चांगला आहे. इथल्या महिलांनी खूप अनेक क्षेत्रांमध्ये आपलं नावलौकिक कमावलेलं आहे. शैक्षणिक क्षेत्रात देखील महिलांचाच टक्का, मुलींचाच टक्का अधिक आहे. आणि याच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेंगुर्ले तालुक्यातल्या तुळस गावातल्या राऊळमध्ये वाडीमध्ये राहणारी हेमलता राऊळ हिने देखील एक वेगळं असं क्षेत्र निवडलेलं आहे की जे हटके असं आहे. हेमलता राऊळ ही रिक्षा व्यावसायिक आहे आणि तिने रिक्षा चालवण्याचं अधिकृत प्रशिक्षण घेऊन ती रिक्षेचा व्यवसाय करते आणि आपल्या कुटुंबाला हातभार लावते. अशा अनेक महिला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत की ज्या आपल्या कुटुंबाला हातभार लावत असतात आणि त्यापैकी एक वेगळं हटके असं क्षेत्र निवडून हेमलताने एक वेगळा पायवाट महिलांसाठी ओपन करून दिलेली आहे. आज आपण तिच्याशीच बोलणार आहोत. हेमलता, तुझं खूप खूप स्वागत आहे. सर्वात पहिल्यांदा तुला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हेमलता, खरं तर तू वेंगुर्ले तालुक्यातल्या तुळससारख्या एका गावामध्ये राहणारी मुलगी. तुझं शिक्षण कुठे झालं आणि तू कशा पद्धतीने इथे शिक्षण घेतलंस? माझं शिक्षण 12वीपर्यंत झालं. 12वी मी 11वी-12वी सावंतवाडी RPD कॉलेजमध्ये केलं आणि त्यानंतर म्हणजे BCom मी YCMमधनं पूर्ण केलं आहे. कारण मी 12वी झाल्याच्यानंतर अकॅडमी जॉईन केलेली, त्यामुळे मी YCMमधनं BCom केलं आहे. मग BCom झालेली असताना हा रिक्षा म्हणजे BCom झाल्यानंतर जनरली कुठेतरी CA किंवा असं क्लार्क टाईप अशी नोकरी जनरली विद्यार्थी बघतात किंवा लोक बघतात. मग रिक्षा व्यवसायाकडे तू कशी वळलीस? माझी 12वी 2019मध्ये झाली आणि त्यानंतर कोरोना आला. मी 12वी झाल्याच्या नंतर 1 वर्ष अकॅडमी जॉईन केलेली, तिथे होती. त्यानंतर अकॅडमी चालू असतानाच कोरोना आला. त्यानंतर घरीच होते आम्ही. म्हणजे सगळीकडेच म्हणजे पूर्ण हे महाराष्ट्रात बंद होतं, कुठे काय हे नव्हतं. मग नुसतंच घरी बसून राहण्यापेक्षा काहीतरी केलं पाहिजे म्हणून मग मला मी अकॅडमीत ज्या शिकत होते त्याच सरांनी मला ही ऑफर दिलेली. म्हणजे सांगितलं होतं की अशी त्यांची स्कीम आहे, शिरोड्याची महिला मंडळ संस्था आहे, त्यांची स्कीम आहे की रिक्षा वाटप महिलांसाठी देण्यात, तू जाऊन बघ तिथे. म्हणून मी तिथे गेली होते. मग त्यांनी मला हा प्रस्ताव दिला की असं आमची गरजू महिलांसाठी आहे, पण तशी कोण महिला भेटत नाही आहे, तू म्हणजे करशील का? म्हणजे तुला जर घरातली परमिशन दिली वडिलांनी वगैरे तर तू करशील का? मी त्यांना मग सांगितलं. म्हणजे तर कोरोनाचा काळ आहे, नुसतंच घरी बसून राहण्यापेक्षा, काहीच न करण्यापेक्षा हे तर चाललं आहे ना की काहीतरी घरला हातभार तर लागणारच आहे. म्हणून मग मी रिक्षा व्यवसाय करायला सुरुवात केली. पण आता जसं म्हणालीस की मी पहिल्यांदा आधी घरच्यांची परवानगी काढते आणि नंतर मी तुम्हाला हो की नाही ते सांगेन. मग घरच्यांची परवानगी काढताना म्हणजे आईवडिलांची परवानगी काढताना तुला काही म्हणजे असं त्रास झाला का? कारण कसं आहे, जनरली हा वेगळा व्यवसाय आहे तर आणि एक मुलगी रिक्षेवरती जाणार आणि ते सुद्धा आपल्यासारख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. मग घरच्यांनी तुला विरोध केला का? नाही, कारण माझं स्वप्न होतं की मी पोलीस बनण्याचं. मग त्यासाठी मी अकॅडमी जॉईन केलेली. पण त्यानंतर कोरोना आला त्यामुळे मी घरीच होते. म्हणजे माझ्या आईला वगैरे किंवा वडिलांना असं वाटत नाही की मुलींनी घरातच बसून राहिलं पाहिजे. त्यांना असं वाटतं की महिलांनी धाडसी बनलं पाहिजे. म्हणजे जर कोणी एखादा पुरुष आला तर त्याला संरक्षण म्हणजे आपल्याला प्रतिकार करता यायला पाहिजे. त्यासाठी मला वडिलांनी वगैरे कराटे शिकवले आहेत. मी कराटेची स्पर्धेमध्ये जिल्हास्तरीय वगैरे नंबर आलेला आहे माझा. त्यासाठी म्हणजे त्यांना असं वाटतं की महिलांनी कुठे कमी पडता का, म्हणजे स्वतःचं रक्षण स्वतःला करता आलं पाहिजे, त्यासाठी कराटे शिकवले. मी वेट लिफ्टिंग पण केलेली आहे. त्यामुळे त्यांना असं वाटत नाही की म्हणजे ही माझी मुलगी आहे तर घराच्या बाहेर पडलं तर तिला काय म्हणजे स्वतःचं रक्षण करता येणार नाही, असं तर काय नाही, तू जाऊ शकतेस. म्हणजे त्यांना असा विश्वास आहे की स्वतःचं रक्षण ती करू शकते. असंच काही हे नाही की हाताची घडी घालून बघत राहील म्हणजे कोण असेल तर. म्हणून त्यांना काही अशी म्हणजे हे नव्हतं. ते म्हणाले जाऊ तर बिंदास जाऊ शकतेस म्हणून. म्हणजे घरातून तुला प्रोत्साहनच मिळालं आणि तू रिक्षा व्यवसायाकडे वळलीस. परंतु रिक्षा व्यवसायाकडे वळलं म्हणजे कसं असते, पुन्हा बॅच काढणं किंवा त्याच्यासाठी ज्या काही असतात त्या टेस्ट म्हणजे ड्रायव्हिंगच्या सगळ्या टेस्ट वगैरे देणं, ते तू कुठे पूर्ण केलंस?
ते ओरोसलं जे लायसन परमिट बॅच वगैरे होतं ते सगळं त्या म्हणजे ज्यांनी मला रिक्षा दिली म्हणजे माऊली महिला मंडळ आणि अनाम प्रेम जी संस्था त्यांनी मला रिक्षा दिली, त्यांनीच सगळं पूर्ण करून दिलं आहे. म्हणजे रिक्षा शिकवण्याचं पण त्यांनीच केलं आहे. 15 दिवस त्यांनी रिक्षा शिकवली आणि लायसन परमिट बॅच वगैरे सगळं त्यांनी करून दिलेलं आहे. आणि जेव्हा ट्रायलला जायचं होतं तेव्हा पण त्यांनी स्वतःच्या खर्चाने घेऊन गेले होते तिथे ट्रायलला वगैरे. सगळं त्यांनीच करून दिलं आहे. फक्त त्यांनी सांगितलं होतं की ही 1.5 वर्षासाठी आहे, तू 1.5 वर्षासाठी चालवायची रिक्षा आणि जे काय जे त्यातून मिळणार आहे प्रॉफिट ते तुलाच ठेवायचं असं सांगितलं होतं. आणि त्यांनी सगळा पूर्ण खर्च त्यांनीच करून दिला आहे. अच्छा, म्हणजे शिरोड्याची माऊली संस्था आणि अनाम फाउंडेशन, अनाम प्रेम फाउंडेशन यांनी तुला ही मदत केली आणि तू रिक्षेचं म्हणजे रिक्षा चालवण्याचं प्रशिक्षणही घेतलंस आणि त्यांनीच रिक्षा तुला दिली की कसं होतं? नाही, त्यांची म्हणजे अशी स्कीम होती की गरजू महिलांसाठी स्कीम होती की त्यांचं घर चालवायला कोण नाही, अशी महिलांनी पुढे येऊन हे चालवा म्हणजे व्यवसाय करावा काहीतरी. पण तशी त्यांना कोण महिला भेटली नाही म्हणून मग ते मला त्यांनी हे केलं, म्हणजे तुला बघून तरी कोणतरी येतील म्हणूनच बाहेर पडतील घराच्या. बरोबर. आता जेव्हा तू रिक्षा चालवायला लागलीस त्यावेळेस म्हणजे रिक्षा चालवण्याचं प्रशिक्षण घेणं वेगळं आणि प्रत्यक्ष काम करणं वेगळं. जेव्हा तू रिक्षा चालवायला सुरुवात केलीस, तू जनरली जे रिक्षा स्टँड असतात तिथे तू जेव्हा रिक्षा लावायला लागलीस तेव्हाचा तुझा पहिला अनुभव कसा होता? चांगला होता. त्या म्हणजे गावातल्याच असल्यामुळे सर्वजण ओळखत होते. त्यांनी म्हटलं की चांगले आहे म्हणजे कोणतरी गावातनं एक महिला पुढे आली, गावाचं नाव पण मोठं होतंय. त्यांचा असा काहीच विरोध नाही केला. त्यांनी मला प्रोत्साहनच केलं. नाही, प्रोत्साहन तर आहेच. म्हणजे गावातल्यांचं, घरातल्यांचं प्रोत्साहन आहे म्हणूनच तू याच्यामध्ये यशस्वीरित्या पुढे वाटचाल सुरू केलेली आहेस. रिक्षा म्हटली की त्याच्यामध्ये काय ठराविकच कोणी पॅसेंजर बसणार असं नाही आहे. कोणी असेल, लहान मुलगा असेल, तरुण असेल, वृद्ध माणूस असेल, त्यांची म्हणजे तू जेव्हा रिक्षा चालवतेस तेव्हा त्यांची प्रतिक्रिया कशी असते की अरे ही रिक्षा चालवते की कसं आपण चुकून दुसऱ्या रिक्षेत बसलो नाही ना, असं कधी वाटलं का? किंवा तुझा त्या संदर्भातला एक्सपिरियन्स काय आहे? नाही, असं काही कोणाला वाटलं नाही. जे माझ्या मागे म्हणजे प्रवासी बसले होते, त्यांनी तर म्हणजे कौतुकच केलं, की म्हणायचे, "तू एक मुलगी असून अशी लोकांना लाजत न राहता, घाबरत न राहता बाहेर पडलीत." त्यासाठी म्हणजे कौतुकच करायचे, असे काय म्हणत नव्हते. म्हणजे म्हणजे जे काही-काही जण पॅसेंजर असतात, ते म्हणतात, की "आम्हाला नंबर दे तुझा, पुन्हा कधी जायचं असेल तर आम्ही तुलाच नक्की सांगू," असे सांगत असतात. म्हणजे ती सुरक्षितता, ती एक सिक्युरिटी जी आहे ती त्या प्रवाशांच्या मनामध्ये एक चांगलं म्हणजे तुझ्याबद्दलचं चांगलं एक प्रतिबिंब ठेवून गेलेली आहे, जेणेकरून त्यांनी सांगितलं की पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही येऊ त्यावेळेस निश्चितच तुझ्या रिक्षेतून आम्ही प्रवास करू. हे करत असताना म्हणजे रिक्षेचा हा प्रवास करत असताना सुद्धा तू म्हणालीस की मी अकॅडमी करत होते किंवा पोलीस व्हायचं तुझं स्वप्न होतं. मग ते तू आता स्वप्न तसंच तिथे ठेवलेलं आहेस की त्याच्यासाठी पुढे काय करतेस? नाही, माझे प्रयत्न चालू आहेत. आत्ताच मी एक्झाम देऊन आले मुंबई पोलीसची. अजून त्याचं मेरिट नाही लागले. बरं. म्हणजे आता जेव्हा समजा तिथे जर तुझं हे लागलं तर रिक्षा तर तू इथे हे करशील, तुला तिथे चांगली संधी मिळाली तर तू निश्चितच तिथे जाशील. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अशा अनेक युवती आहेत, अशा अनेक तरुणी आहेत की ज्या BCom झालेल्या आहेत, BA झालेल्या आहेत, BSc पण झालेल्या आहेत, परंतु त्यांना काम नाही आहे. मग अशा मुलींना जसं आता तू रिक्षा व्यवसाय पत्करलास किंवा रिक्षा व्यवसायासाठी तू उद्युक्त झालीस, अशा मुलींना पर्टिक्युलरली तू काय सांगशील? मी एवढंच सांगेन की कुठे जॉब भेटत नाही, नोकऱ्या भेटत नाही म्हणून निराश न होता काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे स्वतःचा व्यवसाय छोटा का होईना पण स्वतःचा व्यवसाय सुरू करायला पाहिजे. म्हणजे काही काही अशा मुली आहेत ज्या निराश होऊन आत्महत्या वगैरे पण करतात. तशा त्या मार्गाला न जाता एक पॉझिटिव्ह विचार करून काहीतरी छोटं का होईना असं स्वतःच्या पायावर व्यवसाय सुरू करायचा. आता बँकेच्या वगैरे स्कीम आल्या आहेत की ज्या महिलांना रिक्षा देत आहेत. तर तिथे पण त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे आधी हे म्हणजे रिक्षा वगैरे शिकण्याचं म्हणजे आता काय ड्रायव्हिंग स्कूल वगैरे शिकवतात रिक्षा. तिकडे जाऊन रिक्षा शिकून जर त्यांना म्हणजे इच्छा असेल तर त्यांनी रिक्षा पण घेऊ शकतात. कारण बँकेच्या वगैरे सोयी झाल्या. आत्ताच 8 मार्चला उद्या परवा पिंक ऑटोची ही सुरुवात होणार आहे, उद्घाटन करणार आहे. तिकडे पण ते देतात म्हणजे रिक्षा. तिकडे जाऊन त्यांनी विचारावं आणि रिक्षाचा व्यवसाय महिला आहे म्हणून मागे न राहता त्यांनी पण सुरू करावा अशी माझी इच्छा आहे. नक्कीच.
हेमलताने जे काही सांगितलेलं आहे ते निश्चितच खरंच विचार करायला पाहिजे की आत्ताच्या तरुणी ज्या आहेत त्या शिक्षण घेतात, अत्यंत हुशार असतात, शिक्षण घेतात, परंतु पुढे व्यवसाय किंवा इतर काही कामाच्या गोष्टी न मिळाल्यामुळे अनेक जणी म्हणजे तिने जसं सांगितलं तसं की दुर्दैवाने आत्महत्येचा मार्गसुद्धा त्या स्वीकारतात. परंतु तसं न करता, खचून न जाता, जर तुम्ही यशस्वीरित्या पुढे जाण्यासाठी जर तुमचं मन ठाम ठेवून जर काही गोष्टी केल्या तर निश्चितच यश काय तुमच्यापासून फार दूर नाही आहे. हेमलताने हे जे काही सांगितलं त्याच्यामध्ये तिला घरच्यांचा देखील सपोर्ट होता. तिच्या वडिलांनी तिला खूप चांगलं प्रोत्साहन दिलं, तिला कराटेसारखं प्रशिक्षण दिलं. ती स्वतः वेटलिफ्टर पण आहे आणि ती अकॅडमी करून पोलीस प्रशिक्षण घेऊन तिने परीक्षा देखील दिलेल्या आहेत. निश्चितच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अशा अनेक तरुणींनी जर हेमलताचा जर आदर्श घेतला तर त्यांना यश काय फार लांब राहणार नाही. हेमलता, तू आज जागतिक महिला दिनी आमच्याबरोबर बोललीस. खरं तर आत्मनिर्भरता काय असते हे तुझ्याकडून खरं तर शिकायला पाहिजे आणि तुझे विचार देखील त्या दृष्टीने खूप चांगले आहेत. असेच विचार घेऊन तू पुढच्या भविष्यात तुझ्या वाटचालीस ते विचार तुला चांगले प्रेरक ठरतील आणि निश्चितच यश तुला मिळेल अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते. आणि आज तू आम्हाला वेळ दिलास त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. संपूर्ण कोकण साथ लाईव्हच्या परिवारातर्फे मी तुझे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. थँक्यू.